हे वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशा सर्वजण. आय होप तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर बघून तर समजलं असेलच की मी कुठे चालली आहे. तर मी चालली आहे दिवाळी शॉपिंगसाठी. तर मी आता निघाली आहे दिवाळीच्या शॉपिंगसाठी आणि सोबतच मी माझं पॅम्परिंगसुद्धा करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आज जाणार आहे सलूनमध्ये. चला तर बघूया की दिवाळीसाठी मार्केटमध्ये काय काय नवीन वस्तू आल्या आहेत आणि मस्तपैकी मी शॉपिंग करणार आहे. तर आता वाजले सकाळचे 10 आणि मी 10 वाजता आता निघते आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा माझा असा विचार आहे की सलूनमध्ये जायचं आणि त्यानंतर आपली जी काही खरेदी आहे ती करायची. तर मी ऑटोमधून आता जाते आहे डोंबिवली स्टेशनला आणि तिथून वॉकिंग डिस्टन्सला सलून आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तिथे जाईन आणि ते झाल्यानंतर मी माझं पुढचं जे काम आहे ते करेन. तर माझं मस्तपैकी पॅम्परिंग झालेलं आहे. आता मी आले आहे एका शॉपमध्ये. तर मला एक गिफ्ट घ्यायचं होतं ते सुद्धा आता घेऊन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत मार्केटमध्ये आणि बघणार आहोत की काय काय घ्यायचं आहे. तर दिवाळीसाठी खूप सुंदर सुंदर गोष्टी आलेल्या मार्केटमध्ये आणि माझी तर शॉपिंग आता झाली आहे. मी चालली घरी आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया आता माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.